यानंतरची बातमी आहे ठाकरे गटाला धक्का देणारी. चाळीसगावमध्ये ठाकरे गटाला खिंडार पडले. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. सत्तेसाठी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊन जनतेशी गद्दारी केली. आमदार किशोर पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली. चाळीसगावमध्ये ठाकरे गटाला खिंडार पडलेलं असून ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार किशोर पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. दरम्यान ज्यांच्या विरोधात आम्ही आयुष्यभर लढलो, संघर्ष केला, मात्र केवळ मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्याशी तडजोड करून आम्हाला दावणीला बांधायचं काम केलं, अशी टीका आमदार किशोर पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेली आहे. पाहूया. जेव्हा आमचं इलेक्शन झालं तर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे युतीला आयोजन केले, आम्हाला प्रदान केलं. त्या ठिकाणी या राज्यामध्ये युतीचं सरकार लोकांनी आपल्याला दिलं. परंतु असं असताना सरळ युतीच्या नंतर सत्ता स्थापनेच्या वेळी आपण जेव्हा विचार बदलून काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये गेलो, त्याचवेळेस खऱ्या अर्थाने आपण या राज्यातल्या लोकांच्या बरोबर गद्दारी केली की काय असा प्रश्न या राज्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर होता. परंतु बांधवांनो, आज खऱ्या लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.